ब्रँड आहे ब्रँड. त्याला वेट सुद्धा नाही. ए कर बंद, कर बंद, बंद कर. सागर भाऊ बोला ना. एक बाईट देते का? हा बोला ना. किती स्वराज तुमच्याकडे? 4. ट्रॅक्टर आपण नांगरटील जोडला, तुम्हाला कसा वाटला? भारी वाटलं एकदम. चांगला वाटला. जे आहे ते खरं खरं सांगा, जो काही प्रॉब्लेम असेल तो असेल. पॉवर टॅक ब्रँड आहे. बरं. माग ओढलं बरं. आणि ऐका ना